ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी। कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये स्वागत। बघूयात महत्त्वाच्या बातम्या। ज्या निकालाकडे महाराष्ट्रच नाही तर अख्ख्या देशाचं लक्ष लागलं होतं तो निकाल इलो आणि ठाकरेंका मोठो धक्को बसलो। निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाक दिल्या। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गटाक शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह गावला। केंद्रीय निवडणूक आयोगाने याबाबतचो आदेश दिलो। शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठो धक्को मानलो जाता। केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकतोच याचो निकाल जाहीर केला। या निकालात केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह या एकनाथ शिंदे यांच्या गटाक मिळाला असा स्पष्ट लिहिलाय। महाराष्ट्राच्या राजकारणात 8 महिन्यांपूर्वी सगळ्यात मोठो भूकंप इलो होतो। एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्षात 40 आमदारांसोबत बंडखोरी केली होती। एकनाथ शिंदे सगळ्या बंडखोर आमदारांका घेऊन आपल्यासोबत सुरतेक त्याच्यानंतर गुवाहाटीत गेले होते। त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे घडामोडी घडले होते। एकनाथ शिंदेंनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या वांगडा मिळून सत्तांतर घडवून आणला होता। या घडामोडींनंतर ठाकरे गट केंद्रीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टात गेलो होतो। गेल्या 8 महिन्यांपासून याची सुनावणी सुरू होती। निवडणूक आयोगात याबाबतचा युक्तिवाद पूर्ण झाला होता। त्याच्यानंतर कधीही निकाल येणं अपेक्षित होता। त्याच्याप्रमाणे शुक्रवारी संध्याकाळी निवडणूक आयोगाने निकाल जाहीर केला आणि या निकालामुळे ठाकरे गटाक मोठो झटको मिळाल्याचा मानला जाता। तर उद्धव ठाकरेंनी आम्ही या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात जातोलो असा स्पष्ट केल्याने त्याच्यामुळे आता ह्या प्रकरण आणखीन खयपर्यंत जाता या बघूचा लागा। कोकणची दक्षिण काशी असलेल्या श्रीदेव कुणकेश्वर महाशिवरात्री यात्रा मोठ्या दिमाखात कुणकेश्वर शिवतीर्थार सुरू झाली। हर हर महादेवाच्या जयघोषात कुणकेश्वर तीर्थस्थानी पहिल्याच दिवशी भाविकांचो जनसागर लोटलो होतो। निसर्गरम्य गाव सुंदर वसलंय सागर किनाऱ्यावर। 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 त्याची कीर्ती अशी जगभर, त्याची कीर्ती अशी जगभर। शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर। शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर। शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर। जिल्हाधिकारी के मंजू लक्ष्मी, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, प्रांताधिकारी वर्षा सिंगम यांच्या हस्ते शासकीय पूजा पार पडली। श्रीदेव कुणकेश्वराच्या पूजेनंतर मंदिर दर्शनासाठी खुला करण्यात त्याच्यानंतर दर्शनासाठी महाशिवरात्रीच्या पहिल्याच दिवशी भाविकांचो जनसागर लोटलो होतो। मंदिर फुलांनी सजवण्यात दिली होती तर हापूस आंब्याची मनमोहक आरास करण्यात दिली होती। दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि आमदार नितेश राणेंनी सपत्नी कुणकेश्वराचा दर्शन घेत पूजा केली। तर आमदार रवींद्र फाटक, अतुलराव राणे, संदेश पारकर यांच्यानी कुणकेश्वराचा दर्शन घेतला। भाविकांका सुलभ दर्शन होऊ हव्या म्हणून कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टने चोख नियोजन केला होता। परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात दिलं होतं। आरोग्य पथक सुद्धा तैनात करण्यात दिला होता। भाविकांची कसली गैरसोय होता नाही ह्याच्यासाठी देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि स्वयंसेवक मेहनत घेत होते। दिवस रात्र भजना सुरू होती। जत्रेत वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थांची दुकाना, हॉटेल्स, मालवणी खाजा, कापड दुकाना, चायना खेळणी ह्यांच्यानी यात्रा परिसर फुलून गेलो होतो। यावेळी जत्रेच्या ठिकाणी पारंपरिक शेती अवजारा मोठ्या प्रमाणात विक्री गेली होती। कुणकेश्वराच्या समुद्रकिनारी भेळ, आईस्क्रीम आणि हॉटेलांमुळे समुद्रकिनारो दुकानांनी आणि गर्दीन फुलान गेलो होतो। भाविकांसाठी एसटी महामंडळाने जादा एसटी गाडे सोडले होते। सावडाव शाळेत शिकणाऱ्या पोरांका पळवूचो प्रयत्न झालो अशी बातमी समोर इल्ली। त्याच्यामुळे सिंधुदुर्गात खळबळ माजलेली। मात्र या अपहरण नव्हता तर पोरांनी जो बनाव केलेल्याचा पोलीस तपासात समोर इला।
त्याचं झालं असा या विद्यार्थ्यांका प्रार्थना पाठ करूक दिली. या पोरांची काय प्रार्थना पाठ होग नाही. शिक्षक आरडतले म्हणून या पोरांनी नको तिकडे डोक्या चालयल्यानी आणि सगळ्यांकाच कामाक लायल्यानी. 13 फेब्रुवारीक सावडाव शाळेतल्या 6 पोरांका वाहनातून पळवून नेऊचो प्रयत्न झालो. त्यांच्या तावडीतसून आम्ही पळा निलो असा या पोरांनी सांगला. त्याच्यानंतर पोलिसांवांगडा प्रशासनही कामाक लागला. उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या वांगडा पोलीस निरीक्षक अनिल जाधव, सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी सावडावात भेट दिली. त्याच्यानंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी कसून तपास केलो. सावडावकडे जाणाऱ्या मार्गावरील शक्य होती तितके सगळे CCTV फुटेज पोलिसांनी तपासला. मात्र त्या दरम्यान सावडावकडे जाणारा कसलाच संशयित वाहन दिसाक नाही. ही पोरा सांगी होती ती सगळी ठिकाणं पोलिसांनी शोधली. मात्र विद्यार्थी सांगत असलेली घटना आणि क्रम ह्यांचो काय ताळमेळ लागत नव्हतो. मग हे पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. पोलिसांनी खोलात जाऊन चौकशी सुरू केली तेव्हा ह्यो बनाव असल्याचा उघड झाला. पोरांका शाळेत एक प्रार्थना पाठ करूक शिक्षकांनी सांगितली होती. मात्र प्रार्थना पाठ होग नाही. शिक्षक आरडतले आणि बाकीच्या विद्यार्थ्यांसमोर आपलं कमीपणा होतलो. या भीतीने या मुलांनी बनाव रचल्याचा पोलीस तपासात उघड झाला. ह्या पोरांमुळे कपाळावर हात मारून घेऊची वेळ इली. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इलय. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो तू मालवणचो हा? वा, आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय. मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना? नाही ना. काय केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली. अरे परत तुलाच सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना? नाही ना. अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुलाच सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना? हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे? आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा, पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो? बाहेर पडले फिरू तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो? तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे, ह्या काय हाडलंस? आता आपण सावंतवाडीच्या IK बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर IK बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष IK बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा ना, तर IK बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचा भाडा किती? अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त. हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलय. पण आता मी एकटोच आहे. डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय? अरे काही एक टेन्शन घेऊ नको. IK बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि आता भाडा? अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा, आणि एवढाच नाही तर IK बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट आपण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतोस काय? मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी मग हे घे चावी. ह्यो मी चाललंय. चला कोकण फिरू.
तर गावाल्यानं आम्ही सावंतवाडी केलो कित्याक तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य IK बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा IK बिझनेस सर्व्हिस आपलाच असा. वाडीच्या आठवड्याचो बाजार खंय भरवचो याच्यावरसून सध्या वातावरण परत एकदा तापला. संजू परब नगराध्यक्ष असताना मोती तलावाच्या काठार भरणारो बाजार मंत्री दीपक केसरकर होळीच्या कुंठार नेत असत. त्याच्यामुळे बाजाराच्या जागेवरना परत एकदा केले जातलो. वरच्या बाजारात भरणारो बाजार संजू परब नगराध्यक्ष असताना जिमखान्यार गेलो. थैसून मोती तलाव काठार येऊन रोज मंगळवाराक भराक लागलो. पण मंत्री दीपक केसरकर हेंका ही जागा पटाक नाही. मोती तलावाच्या सौंदर्याक बाधा येता हय असलेले स्टॉल काढून सुंदर केलेलो काठ भकास झालेलो आवडाचा नाय म्हणा तो होळीच्या खुंटार म्हणजे जुन्या बाजारात नेऊचा केसरकरांनी ठरवला हा. पण ह्याच्यावरसून भाजप आणि केसरकरात झंगाट लागला. आता आम्ही लोकांका काय वाटतायचो कल घेतलो तर 76% लोका मोती तलाव योग्य म्हणतात, 14% होळीचो खुंट तर 10% दोनही जागा नको म्हणतात. ह्याच्यात काही जणांनी खालते कमेंटी मारत बाजार यो बाजाराच्या थयच होयो, गणपतीत भरायत तसो बाजारात भरवा असे काही कमेंट करून वेगळे पर्याय दिल्याने. त्यामुळे आता यो बाजार खय भरवतात ह्या बघूचा लागताला तर ह्या बाजारावरसून भाजप आणि केसरकरात केलेस होण्याची शक्यता मात्र हा. मंत्री दीपक केसरकर यांची संकल्पना असलेल्या वेंगुर्ल्यातल्या झुलत्या पुलाचा लोकार्पण करण्यात आला. प्राथमिक शिक्षक समितीच्या महाअधिवेशनावेळी सिंधुदुर्ग दौऱ्यावर गेलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पुलाचा लोकार्पण झाला. वेंगुर्ला शहर नळपाणी पुरवठा योजना टप्पा क्रमांक 2 निशाण धरणाची उंची 2.5 मीटरने वाढवणं आणि वेंगुर्ला नवाबाग बीच चा जलबांधेश्वर मंदिर जवळ बांधण्यात दिलेल्या झुलत्या पुलाचा लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उद्योग मंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अनामिका जाधव, उपविभागीय अभियंता संजय दहिफळे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, नागरिक, पर्यटक उपस्थित होते. माझा वेंगुर्ला पतंग महोत्सवाचा उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते करण्यात आला. या झुलत्या पुलामुळे मंत्री केसरकरांचा स्वप्न तर साकार झाला, मात्र त्यामुळे आता हयला पर्यटक वाढीक लागात अशी आशा व्यक्त करण्यात येतात. सिंधुदुर्गात हल्ली चोरीचा प्रमाण बेकार वाढला. समोरच्या समोर चोरी होग लागले, त्याच्यामुळे आता गर्दीच्या ठिकाणी फिरणं मुश्किल होग लागला. हे चोर शोधून काढणं पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाला. हातोहात पैसे पळवणं, मोबाईल चोरीक जाणं आणि मंदिरा फोडणं असे प्रकार वाढले आहेत. त्याच्यासाठी टोळीन काम केला जात असल्याचं समोर आलं. हा पहिली घटना कणकवलीतली बघूया. कणकवलीत एका बँकेत नगरपंचायतीचे कर्मचारी पैसे भरूक गेले. ते काउंटरवरच्या माणसाबरोबर बोलावते इतकेत एका बाईन त्यांच्या बॅगेत हात घातल्यान आणि पैसे चोरल्यान. कोकणी माणूस जगाच्या पाठीर खये जाव आपलं मालवणी पण कसं सोडूचो नाही. आता आमची कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरचाच बघा. दुबईत जाऊ विमानतळावर इला आणि काय करता बघा. त्याचो व्हिडिओ व्हायरल होता. रे भावाची गोळी पिळी घालची जातय मी दुबई कळला काय गोळी बरी म्हणू का. कोकणची माणसं
सॉटकेअर को बघतं काय दुबई चाललंय कळलं काय बघू नको माझ्या हे सिटी ना म्हाका एस टी सारखी वाटतात मालवण टू दुबई एक एस टी सारखं जाऊ होईना मस्त एकदम कंटाळ होईल कोणीतरी सेल्फी काढूक तरी वेळ जायत माझं कोण ओळख नाही शिरा मारली यांचे रेट बघून ना म्हाका करून खायचं वाटतं आता काय कळणार नाही काय करू हॅलो काय जाणू हय मोठं घोटाळो चालू आणि मी त्या घोटाळ्याचा शोध लावले थांबा मी तुमका दाखवते काय घोटाळो चालू हा तर सांगितलं जातं की आम्ही तुमका इमानात दुबईत नेतो पण हयसून बशीतसून नेला जाता आणि खोटे खोटे इमानाचे पैसे घेतले जातात हय विमान घोटाळो चालू हा नाही काय जणू वाढले नाही इमानाकडे ए पाती बिती बघ रे बरी अगदी हा फिरा कोई एकदम सरसरावून तर गायजानो मी चाललंय दुबई विथ एडिओना टूर्स आणि आपण भेटाया आता कधी भेटाया लवकरच अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच परत भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी.